तर एकदम मस्त खुशखुशीत आणि सॉफ्टी झाला आहे आपला पराठा आणि मटार पण एकदम छान खुलून दिसतंय पराठ्यामध्ये। अशाच प्रकारचा पनीर पराठा बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अर्थातच सगळ्यात अगोदर खानपान या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर आता वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे जाऊया। अगोदर आपण पनीर पराठ्यासाठीचं जे कवर आहे ते बनवून घेणार आहोत। त्यासाठी मी परातीत 2 छोटे चमचे पाणी घालून घेतले आणि याच पाण्यात आपल्याला मीठ आणि साखर टाकून घ्यायची आहे, जेणेकरून कवरला छान खारट आणि गोडची टेस्ट येते। तर मी 1 छोटा चमचा मीठ घालून घेतले, त्यानंतर 1 छोटा चमचा साखर घालून घेतली आहे। साखर आणि मीठ आपल्याला व्यवस्थित विरघळू द्यायचं आहे। त्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतले 1 मोठा चमचा, त्यावर आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद, नंतर घालूया अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धी वाटी कोथिंबीर। कोथिंबीर खूप जास्त घालायची आपल्याला, कोथिंबीरने छान टेस्ट येते आणि कलरही छान येतो। आता हे सगळं मिश्रण आपण पीठ मळून घ्यायचं याचं एकत्र करून आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं मळून घ्यायचं। जसं आपण पोळी चपातीसाठी मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारचा गोळा आपल्याला बनवायचा आहे। त्याला तेल लावून ठेवून देऊया आपण आता। त्यानंतर स्टफिंग बनवून घेऊ। त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर घालते 2 ते 3 पळ्या तेल। तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल, त्याने पण एकदम छान टेस्ट येते। मी इथे साधारण 3 छोट्या पळ्या तेलाच्या घेतल्या आहेत। तेल जरा गरम होऊ देऊया। स्टफिंग तव्यावर बनवली तर ती सगळ्या साईडने छान परतली जाते, त्यामुळे तव्यावर बनवावी स्टफिंग। त्यानंतर मी अर्धा चमचा जिरं घालून घेतलंय। जिरं तडतडल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ। जिरा आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेतलाय अर्धी वाटी, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हे मिक्स करून घेऊ तेलासोबत। त्यावर घालूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर। लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा वापरला तरीही चालेल। आणि मटार घालून घेतलेत अर्धी वाटी। इथे मी फ्रोझन मटार वापरलेत, तुम्ही अनफ्रोझन वापरत असाल तर तुम्ही ते शिजवून घेतले तरीही चालेल। मी यावर 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतले, जेणेकरून मटार पटकन स्मूथ होतील। मटार जास्त पण नाही शिजवायचेत, ते आपल्याला अख्खे दिसायला हवेत पराठ्यामध्ये, त्यामुळे मटार जास्त शिजवायचे नाहीयेत, म्हणून 2च चमचे पाणी घालून घेतले। यावर मीठ घालून घेते अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला। हे मिक्स करून घेऊया आणि हे मीडियम फ्लेमवरच परतून घ्यायचे आपल्याला, हाय फ्लेम करायची नाहीये, नाहीतर मसाले जळायला लागतील। मटार परतल्यानंतर पनीर बारीक किसून घेतलेला आहे मी, तो घालतीये। साधारण इथे 200 ग्रॅम पनीर मी घातलंय आणि पनीर व्यवस्थित किसून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ते बारीक होतं। आता पनीर मटार सोबत एकत्र करून घेऊया आणि हे परतताना सुद्धा गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे। कोथिंबीर भरपूर घालायची आहे, मी इथे अर्धी वाटी कोथिंबीर घातली आहे। कोथिंबीर सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे पनीर सोबत। 1-2 मिनिटांनी आपण हे स्टफिंग काढून घेऊया एका भांड्यात आणि गॅस लो फ्लेमवर करून टाकूया। तर अशा प्रकारे मी हे काढून घेतलं आहे आता एका भांड्यात आणि गॅसची फ्लेम लो केली आहे। अशा प्रकारे आपलं स्टफिंग दिसेल। आता आपण पराठा तयार करायला लागूया। त्यासाठी मी पिठाचा एक गोळा घेतला आहे, ज्याप्रमाणे आपण पोळीचा गोळा घेतो तेवढाच, आणि गोळा अगदी छोटा आकारात घ्यायचा आपल्याला। आता याची आधी आपण एक पाळी बनवून घेऊया, पोळी लाटतो त्याप्रमाणे। ज्या प्रकारे पुरणपोळीत आपण सारण भरतो त्या प्रकारे आपल्याला याच्यात हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे। अशा प्रकारे भरपूर भरायचं स्टफिंग, जेणेकरून ते पराठ्याच्या बाहेर आलं पाहिजे। ते पराठ्याच्या बाहेर आलं की त्याची टेस्ट एकदम छान येते आणि मटारही दिसले पाहिजेत आपल्याला। तर अशा प्रकारे ज्याप्रमाणे पुरणपोळीचं सारण भरून घेतो
आणि असं गोळा करून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हा पराठ्याचा पण गोळा बनवून घ्यायचा आहे। आता हा लाटून घेते मी। अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे हा, खूप पण प्रेशर देऊन लाटायचं नाहीये, कारण मटार आपण पूर्ण शिजवून घेतलेले नाहीयेत। मटार जर पूर्ण शिजवून घेतले तर त्याची टेस्ट चांगली लागत नाही। ते बाहेर आलेले एकदम छान दिसतात आणि टेस्टलाही छान लागतात। ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटेल की ते चिकटायला लागलंय पोळपाटाला, त्या ठिकाणी तुम्ही थोडं थोडं पीठ टाकत जा गव्हाचंच, म्हणजे ते चिटकणार नाही। आणि खूपही पातळ आपल्याला नाही लाटून घ्यायचा आहे पराठा। आता तवा छान गरम झालाय, त्यावर मी तूप घालून घेते, साधारण 1 छोटा चमचा। तुपाऐवजी बटर घातलं तरीही चालेल। पराठा घालून घेतलाय त्यावर। आता जी वरची साईड आहे त्याला तूप लावून घेते। इथे सुद्धा बटर लावलं तरीही चालेल किंवा तेल वापरलं तरीही चालेल। तूप सगळ्या साईडने लावून घेतलंय मी। 1-2 मिनिटांनी आता आपली खालची साईड व्यवस्थित भाजायला लागली आहे, तर मी आता पराठा पलटून घेतलाय आणि बघू शकता एकदम मस्त भाजली गेली आहे खालची साईड। अशाच प्रकारे आपल्याला दोघीही साईडनी तूप लावून छान भाजून घ्यायचं आहे किंवा बटर लावून भाजलं तरीही चालेल। अशाच प्रकारे मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि छान फुगला पण आहे पराठा। तर आपला पराठा रेडी झाला आहे। तोडून दाखवते तुम्हाला। मटार पूर्ण दिसतायत, बघू शकता तुम्ही। जास्त नाही शिजवलेत मटार, त्यामुळे ते अख्खे दिसतायत आणि त्याची टेस्ट पण एकदम मस्त लागते। अर्थातच ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा।